मळगाव घाटातील दरड कोसळल्याची घटना आज पहाटेच्या सुमारास घडली। त्यात भल्या मोठ्या झाडाचा समावेश होता। स्थानिक ग्रामस्थ, वन विभाग व बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दरड व झाड बाजूस करून रस्ता पूर्ववत केला। आपण सूचना केली होती, मात्र वन विभागाने याकडे दुर्लक्ष केले। येत्या 8 दिवसात झाडे तोडा, अन्यथा रास्ता रोको करू असा इशारा माजी सभापती राजू परब यांनी ग्रामस्थांच्या वतीने दिला। यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते। ही जी आता जी घटना घडली ही झाड पडण्याची आणि हे जे अनेक प्रकारे अशी वाचलेली झाडं या फॉरेस्टच्या एरियात आहेत, या अगोदर मी DOPंशी स्वतः बोललेलो होतो। त्यावेळी आमचं सौर कुंपणाच्या संदर्भात मी भेटायला गेलो होतो। त्यावेळी DOPनं मी स्वतः म्हटलं होतं की जी अशी वाचलेली झाडे आहेत ती त्वरित तोडा। त्यावेळी मला DOPने शब्द दिलेला होता की PWD आणि आम्ही संयुक्त पाहणी करू, जी धोकादायक झाडं आहेत ती आम्ही लवकरात लवकर तोडू म्हणू। पण कुठल्याही प्रकारे त्याच्यावर कारवाई झाली नाही आणि काल हे रात्रीच्या वेळी हे झाड पडल्यामुळे मनुष्यहानी झाली नाही। आणि जी आता तुम्ही प्रत्यक्ष बघतायत की झाडं जी जवळजवळ जी वाकलेली आहेत, पडल्याच्या स्थितीत आहेत आणि ही जर उद्या सकाळी पडत असतील तर या ठिकाणी जर ह्या 8 दिवसात किंवा 4 दिवसात झाडं न तोडल्यास आम्ही इथे रास्ता रोको करून ही झाडं तोडण्यास आम्ही प्रशासनाला भाग पाडू। याची PWDने आणि फॉरेस्टने याची नोंद घ्यावी, जेणेकरून आम्हाला आंदोलनाचा मार्ग या ठिकाणी त्याने आम्हाला उपलब्ध करण्यासाठी प्रवृत्त करावं। त्यापेक्षा 8 दिवसात या रस्ता बंद करून